नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आता पाहूया सविस्तर बातम्या। 2 वर्षांच्या संघर्षानंतर काढून घेतलेल्या नागपूर मडगाव एक्सप्रेस या गाडीला सावंतवाडी रेल्वे स्थानक इथं थांबा देण्यात आलाय। कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून यासाठी लढा उभारत ही एक्सप्रेस पुन्हा देण्याची मागणी केली होती। गुरुवारी रेल्वे सावंतवाडी स्थानकात थांबताच स्वागत करत प्रवासी संघटनेकडून पेढे वाटप करण्यात आलं। 0113 नागपूर मडगाव स्पेशल ट्रेन थोड्याच वेळा प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे, कृपया ध्यान दीजिए। 2 वर्षांनी ही ट्रेन पहिल्यांदाच सावंतवाडी स्थानकात थांबली। यावेळी कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडी यांच्या वतीनं एक्सप्रेसचं स्वागत करण्यात आलं। यावेळी मोटार मनसह उपस्थित प्रवाशांना पेढे वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला। सावंतवाडीत थांबा मिळाल्यामुळे आता सावंतवाडी तालुक्यासह वेंगुर्ले दोडामार्ग येथील प्रवाशांना या गाडीचा लाभ घेता येणार आहे। यावेळी संघटनेच्या प्रयत्नांना पाठबळ देणाऱ्या खासदार नारायण राणे, आमदार दीपक केसरकर, माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, माजी खासदार विनायक राऊत यांचं रेल्वे प्रवासी संघटनेकडून आभार मानण्यात आले। श्री क्षेत्र शेगावला गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी कोकणवासियांना या गाडीचा फायदा होणार आहे। सावंतवाडी रेल्वे स्थानक इथं थांबा मंजूर होताच माडखोल येथील रेल्वे प्रेमी प्रितेश भागवत यांनी सावंतवाडी स्थानकातून शेगाव दौऱ्यासाठी 30 तिकीटं बुक करून या गाड्याच्या सावंतवाडीतील थांब्याबाबत रेल्वेचे आभार मानले। यावेळी कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीचे पदाधिकारी, उपाध्यक्ष सागर तळवडेकर, सचिव मिहिर मटकर, नंदुतारी, सुभाष शिरसाट, गोविंद परब, मेहुल रेड्डी, साहिल नाईक, राशी परब, विहांग गोठसकर, तेजस पोयेकर, राज पवार, शुभम सावंत, रुपेश रेड्डीज यांच्यासह सावंतवाडी रिक्षा संघटना पदाधिकारी, रेल्वे प्रेमी प्रितेश भागवत, नितेश तेली, नितीन गावडे उपस्थित होते। देवगड हापूस आंब्याच्या नावानं बोगस विक्रीला पायबंद घालण्यासाठी शेतकऱ्यांकडून होत असलेल्या मागणीच्या अनुषंगानं आता प्रत्येक देवगड हापूस आंब्याला युनिक कोड देण्याचा निर्णय देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेनं घेतलाय। गुरुवारी संस्थेनं आयोजित केलेल्या चर्चासत्रात उपस्थित बागायतदारांनी या प्रकल्पाला पाठिंबा दिलाय। हापूस जीआय रजिस्टर प्रोप्रायटर अर्थात कस्टडियन असल्यानं जीआय कायद्यानं प्राप्त होणारे अधिकार वापरून आता देवगड हापूसच्या नावानं विकल्या जाणाऱ्या प्रत्येक आंब्यावर युनिक कोड असणं बंधनकारक करण्यात येणार आहे, असे देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट अजित गोगटे यांनी सांगितलंय। या चर्चासत्रामध्ये आंबा उत्पादक संस्थेसह अन्य प्रमुख शेतकऱ्यांनी चर्चेमध्ये सहभाग घेतलाय। युनिक कोडचे पेटंट मिळालेल्या मुंबई येथील सन सोल्युशन या कंपनी बरोबर संस्थेनं करार केलाय। हे युनिक कोड संस्थेच्या मार्फत वितरित केलं जाणार आहे। अशा युनिक कोडचा बोगस वापर होऊ नये त्याकरता शेतकऱ्यांना त्यांची देवगड तालुक्यातील आंबा कलम त्यांच्या 7/12 उतार्यावर तपासून आणि त्यांची उत्पादन क्षमता बघून तितकेच कोड मिळणार आहे। असे कोड मिळण्याकरिता प्रत्येक शेतकरी जीआय धारक असायला हवा। आंब्यासाठी वापर होण्याचं हे पहिलं वर्ष असल्यानं या कोडचे स्टिकर छापून तयार होण्याकरिता आणि त्याची सिस्टीम मध्ये एंट्री होण्याकरिता सुमारे 45 दिवस लागणार आहे। त्यामुळे 10 जानेवारी 2025च्या अगोदर शेतकऱ्यांनी संस्थेकडे संपर्क साधून नोंदणी करावी आणि कोडची ऑर्डर नोंदवावी, असं आवाहन ॲडव्होकेट अजित गोगटे यांनी केलंय। ग्राहकांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून साध्या सोप्या पद्धतीने आंब्याची तपासणी होणार आहे। यासाठी या नंबरवर सन सोल्युशनच्या अँटी काउंटरफिटिंग व्हॉट्सअपच्या नंबरवर ग्राहकांनी स्टिकरचा फोटो पाठवल्यास ही यंत्रणा त्या स्टिकरवरील कोड वाचते आणि स्टिकरच्या खालच्या बाजूला असलेल्या कोडचा फोटो पाठवा असे मेसेज पाठवते। ग्राहकांनी तो कोड लिहून पाठवल्यानंतर या आंब्याच्या संदर्भातील मेसेज यंत्रणेकडून येतो। या मेसेजमध्ये शेतकऱ्यांना हवा तसा मेसेज पाठवता येईल, जसे की शेतकऱ्याचं नाव,
गावाचं नाव, GI क्रमांक इत्यादी मुद्दे पाठवता येतील, जेणेकरून ग्राहकांना या आंब्याबाबतची इत्थंभूत माहिती मिळेल आणि आपण खात असलेला आंबा 100% खात्रीचाच देवगड हापूस आहे याची खात्री होईल। यामुळे देवगड हापूसच्या नावाखाली होणाऱ्या अन्य आंबा विक्रीला चाप बसणार आहे। महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग आयुक्त तथा संचालक, नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई आणि जिल्हा सह आयुक्त नगर विकास शाखा सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद, नगरपंचायत जिल्हास्तरीय वार्षिक क्रीडा महोत्सव 2024चं उद्घाटन पार पडलं। यामध्ये सुमारे 400 पेक्षा अधिक अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते। महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग आयुक्त तथा संचालक, नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई, जिल्हा सह आयुक्त नगर विकास शाखा सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली वेंगुर्ला येथील मेजर ध्यानचंद क्रीडांगण कॅम्प इथं आयोजित करण्यात आलेल्या नगर परिषद, नगरपंचायत जिल्हास्तरीय वार्षिक क्रीडा महोत्सव 2024चं उद्घाटन विनायक औंधकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं करण्यात आलं। यावेळी वेंगुर्ला तहसीलदार तथा राष्ट्रीय खेळाडू ओंकार ओतारी, मुख्याधिकारी संतोष शिर्गे मालवण, अरविंद नातू कुडा, सागर साळुंखे सावंतवाडी, सूरज कांबळे देवगड जामसंडे, प्रतीक थोरात वाभे वैभववाडी, गौरी पाटील कणकवली, संकेत गायकवाड कसई दोडामार, वेंगुर्लेचे माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, माजी नगरसेवक नागेश गावडे, प्रशांत आपटे, शिवसेना शहर प्रमुख उमेश शेरम आदी व्यासपीठावर उपस्थित होते। उपस्थित मान्यवरांचं स्वागत वेंगुर्ला मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी केलं। नगर विकास विभाग सामान्य नागरिकांच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर महत्त्वाची भूमिका बजावत असतो। या स्पर्धेच्या युगात सामान्य लोकांची सेवा करायची असेल तर प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यानं शारीरिक दृष्ट्या तंदुरुस्त, मानसिक दृष्ट्या सतर्क राहिलं पाहिजे। या सेवा कालावधीत एक विरंगुळा राहावा हीच या क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवामागची मुख्य भूमिका आहे। यामुळे आपण सर्वजण खेळाडू वृत्तीनं ही स्पर्धा यशस्वी कराल आणि नगर विकास विभागाचं नाव उंचवाल असा विश्वास नगर विकास विभाग सिंधुदुर्ग शाखेचे जिल्हा सह आयुक्त विनायक औंधकर यांनी वेंगुर्ला इथं केलं। सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणी हेवे दावे न ठेवता, हारजीत मध्ये कोणाचीही चेष्टा मस्करी न करता खेळाडू वृत्तीने सगळ्यांनी आपली जी जय असेल पराजय असेल तो स्वीकारायचा आहे। 3 दिवस आपण या नगरीमध्ये राहणार आहोत। नगरपालिका, नगरपंचायती, जिल्ह्यातील सगळे खेळाडू इथं आलेले आहेत। वेंगुर्ल्यामध्ये आपण राहतोय तर आपली एक मोठी जबाबदारी आहे की नगरपंचायत, नगर परिषद विभागाचा कुठल्याही स्वरूपाचा बदनामी होईल अशा पद्धतीनं कोणीही वागायचं नाहीये। यावेळी त्यांनी वेंगुर्ला नगर परिषदेच्या उत्कृष्ट नियोजनाचंही कौतुक केलं। या महोत्सवात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 नगर परिषदा, नगरपंचायती, जिल्हा सह आयुक्त कार्यालय अशी एकूण 9 कार्यालयातील सुमारे 400 अधिकारी कर्मचारी सहभागी झाले। आपली क्रीडा तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील नैपुण्य दाखवणार आहेत। यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, सचिन वालावलकर, उमेश शेरम यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या, तर वेंगुर्ला मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी आभार व्यक्त केले। आपली जी शहरं घडतायत, बदलत आहेत, सुंदर होत आहेत, त्याच्यामध्ये या सर्वांचा मोठा सहभाग आहे। आणि ही जी पहिली जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा भरवण्याचा बहुमान वेंगुर्ला नगर परिषदेला मिळालेला आहे, त्याबद्दल मी सरांचं एकदा आभार व्यक्त करतो। ही स्पर्धा घडवण्यामध्ये
वेंगुर्ला नगर परिषदेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रचंड अशी मेहनत घेतलेली आहे आणि त्याचं फलित आपल्याला सर्वांना दिसत आहे. आपली इत्यंभूत सर्व निवासी भोजन व्यवस्था, ग्राउंड व्यवस्था सर्वांचं नेटके नियोजन करण्याचा आम्ही कसोशीनं प्रयत्न केलेला आहे. परंतु तरीसुद्धा आमच्याकडून काही उणीव राहिली तर आमच्यापर्यंत सूचना पोहोचाव्यात, त्याची जरूर दखल घेतली जाईल. पूर्ण नगर परिषदेनं नगरविकास विभागाच्या जे काही जिल्हा स्तराच्या प्रथमतः सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धांचे आयोजन केलेले आहे आणि या आयोजनामध्ये कुठंही ते कमी पडणार नाही याची मला खात्री आहे. कारण का CO साहेबांचा प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट ही चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी धडपड असते आणि ही धडपड तुम्हाला पुढील 2-3 दिवसामध्ये पण दिसेल. सर्वांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद. त्याच्या संपूर्ण प्रशासनामध्ये ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या विभागाला या क्रीडा स्पर्धा घेण्याकरता जे प्रोत्साहन शासनाच्या माध्यमातून दिलेलं आहे, हे प्रोत्साहन देत असताना त्याच्या मागचा हेतू काय आहे तर आपण फक्त काम न करता लोकांच्या समस्या न सोडवता आणि त्या सोडवत असताना आपण सुद्धा अदर ऍक्टिव्हिटीज मध्ये गेलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने असे सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या मध्ये असणारे गुण हे प्रामुख्याने एकमेकांमध्ये दाखवले पाहिजेत. कारण आपण सातत्याने लोकांच्या कामामध्ये असता, सातत्याने लोकांच्या करता काम करत असता. प्रत्येक या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, त्या जिल्ह्यातून या जिल्ह्यात, अनेक तालुक्यातून वेगवेगळ्या तालुक्यामध्ये हे कर्मचारी काम करत असतात. मग हे काम करत असताना कुठेतरी त्याला विरंगुळा मिळाला पाहिजे आणि हेच माध्यम पकडून शासनाने कदाचित ज्या सर्व कलागुणांना वाव देण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपल्याला हे प्रोत्साहन दिलेलं आहे. खरं तर कॉलेजचे महोत्सव होतात, सांस्कृतिक कार्यक्रम होतात, अनेक मंडळांचे होतात, त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा हे प्रोत्साहन मिळण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने हा उपक्रम या राज्यामध्ये राबवलेला आहे आणि हा राबवत असताना माझ्या वेंगुर्ला नगरपालिकेचं आजचं हे प्रतिनिधित्व आहे. आमचे मुख्याधिकारी, सर्व मुख्याधिकाऱ्यांना सातत्याने एक कार्यकर्ता म्हणून या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक तालुक्यामध्ये आपण जात असतो, सातत्याने सर्वांशी संपर्क येत असतो. राज्यस्तरीय काम करत असताना वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपण शासनाकडे मांडत असतो. मला अभिमान आहे की वेंगुर्ला नगरपालिकेचं काम करत असताना कंकाळ साहेबांनी या वेंगुर्ल्याचं नाव अतिशय जे गेल्या 5 ते 10 वर्षामध्ये संपूर्ण भारतामध्येच नाही तर पूर्ण जगामध्ये वेंगुर्ल्याचं नाव गेलेलं आहे आणि अशा ठिकाणी कंकाळ साहेबांना काम करायला संधी मिळाली हे खरोखरच भाग्य आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि असंच दरवर्षी आपल्याला हे ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी नगरपालिका असेल, एक सामाजिक कार्यकर्ता आमची पण जबाबदारी आहे, ती जबाबदारी आपण सर्व इथे वेंगुर्ल्यात खेळायला आल्यात त्याबद्दल सर्व खेळाडूंचं मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो की ह्या आपल्या वेंगुर्ल्या नगरीत आपली पहिली जिल्हास्तरीय नगर परिषद नगरपंचायतची स्पर्धा होते. अशा स्पर्धा दरवर्षी घेतल्या पाहिजेत असं मी सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यामुळे आपण जे कर्मचारी वेगवेगळ्या तालुक्यात काम करतात ते एकत्र येतील, त्यांची मैत्री होईल आणि कोणाकडे जास्त आहे कोणाकडे कमी आहे हे तुम्ही आपापसात चर्चा करून किंवा स्वतः बघून त्या ज्या अडचणी आहेत किंवा काही ज्या शंका आहेत त्या दुरुस्त करू शकाल आणि आपल्या कामाची प्रगती करू शकाल, कामात उत्साह आणू शकाल. त्यासाठी हा स्पर्धा घेणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं होतं. ते आता मला वाटतं दरवर्षी स्पर्धा होतील अशी मी आशा बाळगतो आणि तुम्हा सर्व खेळाडूंना मी पुढील वाटचालीसाठी आणि या खेळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज खरोखर आनंदाची गोष्ट आहे की आजचं हे जे काही क्रीडा महोत्सव या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये साजरा होतो आहे त्याचा बहुमान वेंगुर्ला नगर परिषदेला मिळाला आहे. याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज आपण बघतोय की नगर परिषद म्हटल्यानंतर दिवसाचे म्हणजे आठवड्याचे 8ही दिवस या ठिकाणी नगर परिषदेचे कर्मचारी अगदी मनापासून काम करत असतात. आपण बघतोय की शनिवार रविवार सुट्टीचा दिवस जरी आपण म्हटलं आहे तरी त्या दिवशीसुद्धा आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी नगर परिषद कर्मचाऱ्याला कुठच्याही माध्यमातून फोन करून जी असलेली कामं सांगतोय
ती पण त्या ठिकाणी प्रामाणिकपणे पार पाडत असतात आणि अशा या कर्मचाऱ्यांसाठी क्रीडा महोत्सव भरणं ही खरोखरच काळाची गरज आहे, कारण त्यातूनच आपल्याला एक प्रकारची एनर्जी मिळते आणि आपण ते आठवड्याचे 8ही दिवस आपण त्या ठिकाणी काम करू शकतो. मी या ठिकाणी एकच गोष्ट सांगेन की आपल्या जिल्ह्यातील सर्व या ठिकाणी मुख्याधिकारी उपस्थित आहेत, साहेब पण उपस्थित आहेत, की आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनदृष्ट्या विकसित होत आहे आणि तो पर्यटनदृष्ट्या विकसित होत असताना ज्यावेळी आपल्या या ठिकाणी 31 म्हणा, दिवाळी म्हणा किंवा इतर काही कार्यक्रम जेव्हा असतात तेव्हा त्यावेळीसुद्धा सर्व नगरपरिषद सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मिळून पर्यटनात्मक दृष्टीने कसं आपला सिंधुदुर्ग जिल्हा जास्तीत जास्त गोव्यापेक्षा पुढे जाईल या दृष्टीने सुद्धा प्रयत्न होणे असं मला वाटतं आणि ते आपण सर्वजण करतायत. पण त्यापेक्षा जास्त पद्धतीने आपण थोडे एफर्ट लावून मेहनत लावून तसं कराल अशी मी या ठिकाणी या निमित्ताने आशा व्यक्त करतो आणि सर्वांना या कार्यक्रमाबद्दल शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द थांबवतो. म्हणजे महाराष्ट्र शासनानं हा उपक्रम आपल्यासाठी सर्वांसाठी केलेला आहे. हा उद्देश विचारात घेतला पाहिजे, कारण या अलीकडच्या दशकांमध्ये नगर परिषद, नगरविकास विभाग हा सामान्य नागरिकाच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर महत्त्वाची भूमिका बजावत असतो. त्याला स्वच्छ श्वास द्यायचा आहे, त्याचं आरोग्य निरोगी करायचं आहे, त्याचं वातावरण जे आजूबाजूचं आहे, सामाजिक वातावरण जे आहे ते चांगलं करायचं आहे. यासाठी नगरविकास विभाग धडाडीनं काम करतो आहे असं आपल्याला दिसून येतं. हे करत असताना माझा कर्मचारी तितक्याच ताकदीनं उभा राहायला पाहिजे आहे. याच्यासाठी या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, या स्पर्धेच्या युगामध्ये जर आपल्याला सामान्य लोकांची सेवा करायची असेल, चांगल्या पद्धतीने त्यांचं जीवनमान उंचवायचं असेल तर 3 तत्व खूप महत्त्वाचे आहेत. आपण फिजिकली फिट राहिलं पाहिजे आहे, मेंटली अलर्ट राहिलं पाहिजे आहे आणि स्पिरिच्युअली हाय राहिलं पाहिजे आहे. म्हणजे आपण मेंटली पण फिट, फिजिकली फिट तर असाच, पण मेंटली अलर्ट, मानसिकरित्या तुम्ही कायमच अलर्ट राहिलं पाहिजे आहे आणि स्पिरिच्युअली हाय राहिला पाहिजे. तुम्ही तुमच्या कौटुंबिक जीवनाबरोबरच सामाजिक जी सेवा करताय, सेवा बजावताय, ही खूपच मोठी गोष्ट आहे आणि या सेवेमध्ये, सेवा कालावधीमध्ये एक विरंगुळा राहावा. तुमच्या दैनंदिन जीवनामधून तुम्हाला एक स्वतःचे गुणदर्शन करण्यासाठी संधी मिळावी, हीच क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाची महत्त्वाची भूमिका आहे. आणि आता या 3 दिवसामध्ये तुम्ही निश्चितच खिलाडी वृत्तीनं ही स्पर्धा खेळाल, जिंकाल आणि एक चांगला संदेश घेऊन या वेंगुर्ला नगरीतून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जाल आणि नागरिकांची सेवा कराल, नगर विकास विभागाचं नाव उंचवाल अशी मी अपेक्षा करतो, तशी खात्री बाळगतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच वेंगुर्ला मुख्याधिकाऱ्यांनी जे नियोजन केलेलं आहे हे अत्यंतच कौतुकास्पद आहे. त्या नियोजनासाठी सर्वांनी पुन्हा एकदा त्यांच्या टाळ्याच्या गजरांमध्ये आभार व्यक्त केले पाहिजे आहेत, कौतुक केलं पाहिजे आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम रेंगाळण्यासाठीची कारणं सोडवण्यात आली आहेत. त्यामुळे चौपदरीकरणाचं काम पूर्ण डिसेंबर 2025 पर्यंत होईल असा विश्वास खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केलाय. 2 बाबी आहेत की एकतर पहिला टप्पा रखडला फणसपते इंदापूर, त्याच्यात वन खातं, कर्नाळा अभयारण्य याच्यामुळे थोडीशी दिरंगाई झाली. पहिल्या टप्प्यामध्ये डांबरीकरणाचं काम होतं, ठेकेदार बँकरप्ट झाला, त्याला आता निधी मिळाला, त्यातलं काम बऱ्यापैकी झालं. पण इंदापूर आणि माणगाव इथलं बायपासचं काम रखडलंय. तिथे पुढे थोडंसं टोळवेरचं काम, आसपास काम थांबलंय. पण तिथून मात्र थेट काल मी आलो ते अगदी चिपळूणपर्यंत सगळ्या रस्त्याचं काम पूर्ण झालंय. पुढचं काम राहिलेलं आहे. मी नाकारत नाही, रस्ता दीर्घकाळ रेंगाळला ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. त्याच्यात 2 कारणं होते. एक वनजमीन, त्यानंतर भूसंपादनाच्या
रक्कम याच्यात कमी अधिक जे काय झालं, काही नवीन निर्णय झाले, त्याच्यामुळे सुद्धा थोडंसं काम आणलं गेलं. पण आता त्याच्यातील सगळे अडसर दूर झाले. काही ठेकेदार हे सुद्धा काळ्या यादी टाकण्याच्या लायकीचे होते, त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झालेली आहे. 2025 अखेर हा संबंध रस्ता म्हणजे आपल्या हद्दीपर्यंत ते पळसप्यापासून पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे आणि आमचा पाठपुरावा आहे. साहेब, या मार्गामध्ये झाराप पासून अगदी परशुराम ते झाराप ह्याच पोर्शनमध्ये 7 टप्पे आहेत, एकूण 10 टप्प्यापैकी. पण दुर्दैवाची बाब आहे की आता आपणही त्यामध्ये लक्ष घालावं. इथे कार्यकारी अभियंत्याकडे ही जबाबदारी आहे. गेले 6 महिने त्या कार्यकारी अभियंत्याचं पदच रिक्त झालेलं आहे, भरलेलं नाही आहे. तो घाडगे म्हणून मुंबईत बसतात, इथे येत नाहीत, पहिला विषय. आणि आरोली काटेवाकडला 4 कॉन्ट्रॅक्टर बदलून सुद्धा आजही काम गती घेत नाहीये. म्हणूनच यावेळेला अनेक वेळेला स्वतः गडकरी साहेबांनी उद्विग्न होऊन दिलगिरी व्यक्त केली. वस्तुस्थिती खरी आहे. आता कारण मीमांसा करायची झाली तर अनेक गोष्टीवरती करता येईल, पण आता प्रखर इच्छाशक्तीतून काम पूर्णत्वास नेणं सामुदायिक जबाबदारी घेऊन आम्ही पाठपुरावा करू. राष्ट्रीय महामार्गाचं काम ज्या पद्धतीने होणं अपेक्षित आहे त्या गतीने त्या ठिकाणी होत नसल्यामुळे त्या संदर्भातली सुद्धा स्पष्टपणाची नाराजगी व्यक्त केली. मी स्वतः गडकरी साहेबांची भेट त्या ठिकाणी घेणार आहे. प्रामुख्याने सावर्ड्याच्या फूडपासून ते अगदी निवडी फाट्यापर्यंतचा रस्ता जो मी काल रात्री सुद्धा प्रवास करून आलो, त्या रस्त्याचं काम ज्या गतीने होणं अपेक्षित आहे त्या गतीने सुरू असताना त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. इतरही काही बाबी आहेत की ज्या बाबींच्याकडे मी सर्वांनीच म्हणून अधिक लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. कोकणात रिफायनरी प्रकल्प झाला तर त्याचा फायदा महाराष्ट्राला होणार आहे. हा प्रकल्प कोकण किनारपट्टीवरच होऊ शकतो, राज्यात अन्यत्र होणं शक्य नाही. त्यामुळे प्रकल्पासाठी निश्चित केलेल्या गावांमधील स्थानिक जनतेशी राज्यकर्त्यांनी संवाद साधला पाहिजे असं सांगत राष्ट्रवादी प्रकल्पाच्या बाजूनं असल्याचं खासदार तटकरे यांनी सांगितलंय. रिफायनरीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरनं परत चर्चेत आलाय. राष्ट्रवादीची पहिली भूमिका होती ती आजही आहे. एक असं आहे की ती आजही आहे. शेवटी मधल्या कालावधीमध्ये पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस स्टँडिंग कमिटीचा अध्यक्ष झाल्यावर या खात्याचे मंत्री महोदयांची सुद्धा माझी भेट झाली. हरदीप सिंग पुरी, धर्मेंद्र प्रधान या खात्याचे मंत्री होते, त्यांची भेट झाली. त्यांचं असं म्हणणं आहे की रिफायनरी महाराष्ट्रामध्ये आली तर महाराष्ट्राला त्याचा फायदा होऊ शकतो, पण शेवटी ती रिफायनरी येऊ शकते आपल्या या पट्ट्यामध्येच. बाकी महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याही भागामध्ये रिफायनरीला पोषक अशा पद्धतीचं तर ते डेस्टिनेशन नसल्यामुळे ती येऊ शकते इकडे. शेवटी इथल्या जनतेने हे आपल्याला ठरवणं आवश्यक आहे. राज्यकर्त्यांनी त्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा जनतेजवळ संवाद करून आपण नेमकं काय करू शकतो त्याचा विचार करण्याची गरज आहे. रिफायनरीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरनं परत चर्चेत आलाय. राष्ट्रवादीची पहिली भूमिका होती ती आजही आहे. एक असं आहे की ती आजही आहे. शेवटी मधल्या कालावधीमध्ये पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस स्टँडिंग कमिटीचा अध्यक्ष झाल्यावर या खात्याचे मंत्री महोदयांची सुद्धा माझी भेट झाली. हरदीप सिंग पुरी, धर्मेंद्र प्रधान या खात्याचे मंत्री होते, त्यांची भेट झाली. त्यांचं असं म्हणणं आहे की रिफायनरी महाराष्ट्रामध्ये आली तर महाराष्ट्राला त्याचा फायदा होऊ शकतो, पण शेवटी ती रिफायनरी येऊ शकते आपल्या या पट्ट्यामध्येच. बाकी महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याही भागामध्ये रिफायनरीला पोषक अशा पद्धतीचं तर ते डेस्टिनेशन नसल्यामुळे ती येऊ शकते इकडे. शेवटी इथल्या जनतेने हे आपल्याला ठरवणं आवश्यक आहे. राज्यकर्त्यांनी त्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा जनतेजवळ संवाद करून आपण नेमकं काय करू शकतो त्याचा विचार करण्याची गरज आहे. कोकण रेल्वेचं दुपदरीकरण करावंच लागेल, त्यासाठी कोकण रेल्वेच्या विलिनीकरणाचा पर्याय आहे, अशी माहिती खासदार सुनील तटकरे यांनी दिली आहे. केंद्र सरकारने मध्यंतरी 2 घोषणा केल्या होत्या. कोकण रेल्वेचं विद्युतीकरण ते पूर्ण झालं, पण दुहेरीकरण आता होणार नाही असं मध्ये आम्हाला समजतंय. नेमकं काय? माझ्या माहितीप्रमाणे रत्नागिरीपर्यंत दुहेरीकरण झालंय, डबलिंग वीरपर्यंत. तर मग वीर ते रत्नागिरी दुहेरीकरण घ्यावंच लागेल. त्यासाठी मी स्वतः रेल्वे मंत्र्यांच्या जवळ बोलेन, कारण ते आवश्यक आहे. मी विद्युतीकरण झालंय, इलेक्ट्रिफिकेशन, पण दुहेरीकरण झालं नाही. सो आय वॉज लिटल बिट कन्फ्युज टू से. पण त्याच्याही बाबतीमध्ये पाठपुरावा करावा लागेल, कारण आता दूर पल्ल्याच्या खूप गाड्या या मार्गावरनं सुरू असल्यामुळे
अशा दुहेरी मार्गाची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी प्रयत्न हा नक्की त्या ठिकाणी केला जाईल. त्याचाच एक भाग म्हणून कोकण रेल्वे आता विलिनीकरण करणं हा त्याच्यातला एक पर्याय आहे. पण होईल असं वाटतं तुम्हाला? होईल. केंद्र सरकारची तशी मानसिकता आहे. राज्य सरकारला मी विनंती करणार आहे, कारण याच्यामध्ये आपल्या राज्याचे स्टेक नाही आहेत. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ असे 4 राज्यांचे स्टेक आहेत. त्या 4ही राज्यांची अनुमती लागते, कारण या 4ही राज्यांचं मिळून हे कोकण रेल्वे महामंडळ झालेलं आहे. त्या वेळेला भागभांडवल सुद्धा त्या राज्यांनी दिलेलं आहे. गोवा, महाराष्ट्र त्याच विचाराची सरकार आहेत. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचे जो बोलावं लागेल तेही बोलण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि शेवटी कोणा पक्षाचं सरकार आहे त्याच्यापेक्षा त्याचा फायदा तिथल्या नागरिकांचा कसा होईल त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील. केरळच्या सरकारच्या जवळ सुद्धा बोलण्याचा आमचा प्रयत्न राहील. कोकण रेल्वेचं खासगीकरण होणार अशी मध्यंतरी काही चर्चा होती, ते होऊ नये यासाठी आपण काही प्रयत्न. मी विलिनीकरण म्हणतोय, खाजगीकरणाचा विषय नाही. खाजगीकरणाची चर्चा कुठेही नव्हती. शासन पातळीवरती तर नव्हती, कारण विलिनीकरण करून अधिक रेल्वे प्रवाशांना फायदा कसा होईल याच्या प्रयत्नासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार राजन साळवी नाराज असल्याच्या चर्चा आहेत. याबाबत खासदार सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत सुनील तटकरे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप ध्रुवीकरण पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल. वेगवेगळ्या इतर विरोधी पक्षाचे सहकारी संपर्कात आहेत. योग्य वेळेला त्याच्यातली माहिती दिली जाईल. कोकणातले कोणी आहेत का त्यात? योग्य वेळेला संबंध महाराष्ट्राची माहिती आपल्याला दिली जाईल. तटकरे साहेब, राजापूर लांजा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी नाराज समजते ते आपण त्यांना फोन केलात की आपण त्यांना भेटलात काय, की त्यांना भेटणार आहात का आपल्याकडे या म्हणून? माझी राजन साळवींशी चर्चा नाही, भेटी नाही. आम्ही मित्र आहोत, पण माझे राजकीय विषयावरती अलीकडच्या 3-4 महिन्याच्या कालावधीमध्ये बोलणंही नाही आणि चर्चाही नाही. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप ध्रुवीकरण पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल. वेगवेगळ्या इतर विरोधी पक्षाचे सहकारी संपर्कात आहेत. योग्य वेळेला त्याच्यातली माहिती दिली जाईल. कोकणातले कोणी आहेत का त्यात? योग्य वेळेला संबंध महाराष्ट्राची माहिती आपल्याला दिली जाईल. तटकरे साहेब, राजापूर लांजा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी नाराज समजते ते आपण त्यांना फोन केलात की आपण त्यांना भेटलात काय, की त्यांना भेटणार आहात का आपल्याकडे या म्हणून? माझी राजन साळवींशी चर्चा नाही, भेटी नाही. आम्ही मित्र आहोत, पण माझे राजकीय विषयावरती अलीकडच्या 3-4 महिन्याच्या कालावधीमध्ये बोलणंही नाही आणि चर्चाही नाही. माझ्यावर अन्याय झाला अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. पराभवाला वरिष्ठ मंडळी कारणीभूत असल्याचं माजी आमदार राजन साळवी म्हणालेत. योग्य वेळी योग्य निर्णय घेईन अशी ही भूमिका त्यांनी पत्रकारांसमोर मांडली. राजन साळवी नाराज असल्याच्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. पाहुयात. गेले काही दिवस प्रसार माध्यमांच्या माध्यमातून, त्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यानंतर व्हॉट्सअप मीडिया असेल, त्या माध्यमातून विविध राजन साळवींच्या प्रवेशाबद्दलच्या चर्चा चांगल्या रंगलेल्या आहेत. आपण नक्कीच एक आमचं मार्गदर्शन असता याचा निश्चितपणे माझ्याकडे माहिती आहे. आणि म्हणून या अनुषंगाने मला पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण मंडळींनी या ठिकाणी यावं, आमच्यासमोर आपलं संवाद साधावा. या उद्देशाने मी काल राजापूर या ठिकाणी संवाद साधला पदाधिकाऱ्यांबरोबरची. त्या ठिकाणी सर्व उपस्थितांमध्ये सर्वांनी भावना व्यक्त केल्या की राजन साळवी, तुमच्यावरती अन्याय झालेला आहे, पराभवाला कारणीभूत अनेक मंडळी आहेत आणि तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, अशा तऱ्हेच्या भावना व्यक्त केल्या. आणि त्याला अनुसरून मी सांगितलं की मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन, अशा तऱ्हेच्या मी भावना व्यक्त केल्या. त्यानंतर आम्ही आज लांजातल्या सुद्धा पदाधिकाऱ्यांनी, अनेक सैनिकांनी मला या ठिकाणी बोलवलं. या ठिकाणी मी आलो होतो. या ठिकाणी त्यांच्या भावना, माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या. आणि मी एवढंच सांगितलं की निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये योग्य तो निर्णय योग्य वेळी घेईन, अशा मी भावना व्यक्त केलेल्या आहेत. तुम्ही आता एक पराभवाचा उल्लेख केला, कारणीभूत ठरले काही लोक. सो साधारण कार्यकर्त्यांनी तुमचा होरा नेमका कशा पद्धतीने आहे, म्हणजे नेमकं काय झालं, काय कार्यकर्त्यांचं पण म्हणणं काय? पराभवाला कारणीभूत वरिष्ठ मंडळी आहेत.
आज नाव घेऊ इच्छित नाही तुमच्या समोर, परंतु ते शोधणं गरजेचं आहे. आणि मी तिथं स्पष्ट सांगितलं की आज जो दुःखाचा डोंगर पक्षावरती आला, माझ्या कुटुंबावरती आला, माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आला, ह्याला कारणीभूत कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे. नाही शोधलं तर भविष्यातल्या कालखंडामध्ये अशी माझ्यावरती जी वेळ आलेली आहे ती वेळ पुन्हा अन्य व्यक्तीवरती येऊ शकते. ती येऊ नये यासाठी योग्य ती निर्णय त्यांनी घेतला पाहिजे वरिष्ठ नेतृत्वाने, आणि त्यासाठी योग्य वेळी योग्य मी निर्णय घेईन असं आपल्याला सांगू इच्छितो. आज महिना झाला निकाल लागून, तुम्ही जसं म्हणताय की कारण शोधली पाहिजेत वरिष्ठांकडून. मी आपल्याला सांगितलं ना, योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला मी सक्षम आहे, आणि माझ्या मतदारसंघातली अनेक मंडळी तुम्ही योग्य निर्णय घ्या, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत, अशा तऱ्हेचे मला संकेत दिलेले आहेत. सावंतवाडी भटवाडी इथं तब्बल 12 फुटी अजगर आढळला. स्थानिक युवकांनी हा अजगर पकडून सुखरूप नैसर्गिक अधिवासात सोडला. गुरुवारी रात्री हा अजगर दिसून आला. त्याला पाहताच नागरिकांची तारांबळ उडाली. यावेळी कुणाल शृंगारे, भैया सावंत, रमेश परब, चंदन नाईक, वैभव केंकरे आदींनी त्या अजगराला पकडून अजगराला सुखरूप नैसर्गिक अधिवासात सोडलं. ठाकरे शिवसेनेची बैठक सावंतवाडीत झाली. यावेळी माजी आमदार परशुराम उपरकर यांनी मंत्री नितेश राणेंच्या पदावर भाष्य केलंय. कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवणे, निवडणुकीत हरले तरी तुमची येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जिंकण्याकरता आपण या ठिकाणी लढण्याचा ठरलेला. या तालुक्याच्या प्रत्येक तालुक्या बैठकीत एक तारीख ठरली जाईल. त्या दिवशी सर्व आम्ही पदाधिकारी या ठिकाणी इकडे जाऊ. त्याचबरोबर विभाग स्तरावर आमच्यासाठी सर्व पदाधिकारी एकदा सर्व विभाग स्तरावर शहरात बैठक घेतली जाते आणि लोकांच्या कामाबरोबर लोकांचं ज्या प्रकल्पात बरोबर असाल आणि लोकांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी लढण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. सत्ता जरी कोणत्या पक्षात नसले, कोणत्या बाजूने असले तरी लोकांच्या बाजूने आम्ही या ठिकाणी माहितीचा प्रश्न असू दे की आणि कसले प्रश्न असू दे, लोकांबरोबर आम्ही राहण्याचा या शिवसेनेने ठरवलेला. शिवसेनेने प्रत्येक गावागावात जाऊन शाखा जे आपले आहेत त्यांनी ज्या असलेल्या राज्यातल्या घटनेचं पडसाद संपूर्ण जिल्ह्यात घडण्याच्या दृष्टीने आपण काम करावं अशा प्रकारचं आजच्या बैठकीत ठरलेलं आहे. आजची बैठक ही प्रमुख लोकांची होती. यानंतर प्रत्येक तालुक्याची बैठक होईल. तत्पूर्वी सर्व जिल्हा परिषद मतदारसंघ निहाय बैठक झाली होती. या बैठकीतून सर्व शिवसैनिकांना आणि असलेल्या पदाधिकाऱ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांची मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करण्याचं ठरलेलं आहे. सर्व कार्यालयात सर्व विषयात घेऊन या सर्व सत्ताधारी विषय 6 महिन्यात काय करतात ते बघतो. त्यानंतर मग आम्ही सत्ताधाऱ्यांच्या अपयशाबाबत एक भव्य मोर्चा पण आम्ही या ठिकाणी काढू. अशा प्रकारचं आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे प्रमुख सर्व प्रमुख राजेंद्र असू दे, वैभव नाईक असू दे, सतीश सावंत असू दे, अशोक पारकर असू दे, महिला आघाडी, हे सर्वजण आम्ही जाऊन त्या ठिकाणच्या असलेल्या अधिकाऱ्यांना पाहून जिल्हाधिकाऱ्यांपासून सर्व अधिकाऱ्यांना समज दिली जाणार आहे की विरोधी पक्ष म्हणजे नगण्य नाही. सत्ताधारी पक्षाचा कोणी मंत्री असला आणि कोणी असला तरी आम्ही पण तेवढेच आहोत. तेवढं त्यांना समज देण्याचा प्रयत्न करू आणि कार्यकर्त्यांना पण तेवढ्या तत्परतेने तालुक्यातल्या असू दे, जिल्ह्यातल्या असू दे, सर्व कार्यालयामध्ये जे असलेलं मान सन्मान देण्याचा प्रयत्न करायला लावू.
जिथे चांगलं काम करेल त्याचं अभिनंदन करायला हवं. आज जो बांगडा फेकले ज्या विषयासाठी बांगडा फेकली मारहाण केली ते विषय जर सगळ्या मच्छीमारांचे सोडवले तर आम्ही स्वागतच करू. विरोधक म्हणून योग्य काम करू, सत्ताधाऱ्यांकडून चुकीचं काम होऊ देणार नाही असा विश्वास माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलाय. खरं तर कालची लोकसभा आणि विधानसभा निवडणूक झाल्यानंतर सत्ताधारी म्हणून 2 पक्ष या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत आणि विरोधी पक्ष म्हणून शिवसेनेकडे लोकांनी जबाबदारी दिली आणि या संदर्भात आम्ही गेल्या 15 दिवसापूर्वी आम्ही सर्वजण परशुराम जोपरकर, सत्यजित सावंत, संदेश पारकर, राजेंद्र दिले आम्ही सगळेजण बसलो होतो आणि लोकांना विरोधी पक्ष म्हणून एक सक्षम पर्याय देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी कोण चुकत असेल त्या त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सगळे एकत्र येऊन आणि ह्याचं नेतृत्व आता सत्ताधारी लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यातला कोणीच नाही आहे, परंतु आम्ही सगळेच त्याचं नेतृत्व करण्याचं आम्ही निश्चित केलं आहे आणि आम्ही खालच्या कार्यकर्त्यांपर्यंत शिवसेनेकडपर्यंत पोहोचणार आहोत, लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. आपण कालचं एक उदाहरण बघितलं असाल की काल सत्ता आल्यानंतर भाजपच्या पद्धतीने कुडाळमध्ये कशा पद्धतीने दहशत बाजवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिथल्या लोकांनी विरोध केला आणि असं ज्या ज्या ठिकाणी आता मग सांगितल्याप्रमाणे सासोलीमध्ये चालू आहे तिथे दहशत माजवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि असं ज्या ठिकाणी असेल कंत्राटदारांना धमक्या देण्याचा प्रयत्न असेल अशा ठिकाणी योग्य पद्धतीने विरोध करण्याचं काम आम्ही सगळी शिवसेनेची मंडळी या ठिकाणी करू. त्याचबरोबर आपण बघित असाल की राज्याच्या कायदा सुव्यवस्थेमध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या हत्येच्या आरोपींना अजूनही अटक झाली नाही आणि त्या संदर्भात सुद्धा निषेध ठराव मांडण्यात आला आणि त्यांना श्रद्धांजली व्यक्त करण्यात आली. डॉक्टर मनमोहन सिंग यांना सुद्धा श्रद्धांजली व्यक्त करण्यात आली. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळेजण एकत्र मिळून एकत्र नेतृत्व करून आम्ही या ठिकाणी काम करू. सुद्धा भूमिका शिवसेनेची भूमिका आहे. निवडणुकीच्या संदर्भात निवडणुकीच्या वेळी पक्ष भूमिका जाहीर करेल. शिवसेना पुन्हा उभी करू, विरोधकांवर अंकुश ठेवू असं वक्तव्य माजी आमदार राजन तेली यांनी केलंय. ठाकरे शिवसेनेच्या बैठकीत ते बोलत होते. मी सत्ताधारी त्या सगळ्यांचं चांगल्या कामात त्यांना आम्ही सगळेजण मदत करू. जिल्ह्याच्या विकासासंदर्भातले, राज्याच्या विकासासंदर्भातले सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात विरोधी पक्ष म्हणून त्यांना चांगल्या प्रकारचं सहकार्य लागलं. पण त्याचबरोबर जे काही चुकीच्या गोष्टी आहेत म्हणजे आजच काही वर्तमानपत्रात इथल्या अनैतिक धंद्याबद्दल आलं आहे, इथल्या दारूधंद्याबद्दल आलं आहे, अनेक गोष्टीवर चर्चा आपल्याच माध्यमातून या ठिकाणी आली आणि या सगळ्या गोष्टीवर शिवसेनेतर्फे प्रत्येक भागात आधी पहिल्यांदा तिथल्या स्थानिक जे अधिकारी असतील त्यांच्याशी बोलू आणि तिथल्या स्थानिक लोकांना न्याय देण्यासाठी मग वेळ पडली तर मोर्चा, वेळ पडली तर आंदोलन या ठिकाणी केली जातील. त्याचप्रमाणे संघटना पुनर्बांधणीसाठी प्रत्येक गावात, प्रत्येक जिल्हा परिषद निहाय तिकडे जाऊन ती बांधणी केली जाईल आणि सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवून ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी म्हणजे आज स्थानिक अनेक प्रश्न आहेत, जिल्ह्यातले अनेक प्रश्न आहेत. लाईटच्या संदर्भातला विषय प्रत्येक ह्या जिल्ह्यात गेले अनेक 3-4 वर्ष भेडसावतोय. तिथला मल्टीपर्पजचा हॉस्पिटलचा विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सातत्याने त्याच्यावर प्रकाशझोत टाकलेली आहे. तिथला रोजगारीचा प्रश्न आहे, आडाळीच्या संदर्भात लोकांना आश्वासित केलेलं आहे. असे अनेक प्रश्नाच्या संदर्भात जे काही चुकीचे निर्णय या ठिकाणी होत आहेत ह्या सगळ्या चुकीच्या बाबतीत शासनाला जाब विचारला जाईल. काही पहिल्यांदा संधी दिली जाईल का नव्यानेच आत्ता 1-6 महिन्यापूर्वी मंत्रिमंडळ बसलं आहे आणि म्हणून चांगल्या कामासाठी आम्ही सर्वजण बरोबर राहू. पण त्याचबरोबर चुकीचं जे काही करतील त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम विरोधी पक्षनेता आहे म्हणून आम्ही सगळे मंडळ या ठिकाणी करू आणि पुन्हा एकदा जी काही इथली जिल्ह्यातली शिवसेना या ठिकाणी होती आहे त्या सगळ्यांना पुरा उभारणी देण्याचं काम आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील, आदरणीय आदित्य ठाकरे साहेब असतील, इथले माजी खासदार आदित्य राऊत साहेब असतील, सगळेच आता जे बसलेले नेते मंडळी त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली केलं जाईल. एवढंच आज या ठिकाणी आज सगळ्यांनी निर्णय घेतला. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.